नाना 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 उठा नाना नाना आओ आओ कसं वाटतंय आता नाना सौमित्र नाना सौमित्र तुम्ही जरा शांत व्हा नाना ठीक आहेत ना तुम्ही कसा ठीक असणार आहे रे कसा ठीक असणार आहे पोरगा तोंडाला काळ फसून पळून गेला आहे कसा असणार आहे ठीक अहो नका ना असं काहीतरी बोलू तुम्ही ना तुम्ही आधी तब्येत सांभाळ हे पा जानकी आणि ऋषिकेश आहेत ना आपल्या बरोबर सारण तू डॉक्टरना फोन करतो नाही नाही नको अरे डॉक्टर तरी येऊन काय करणार आहेत मला त्याने बरं वाटणार नाहीच आहे या पोराने जे करून ठेवलंय ना त्याचे परिणाम याच्यापेक्षाही भयंकर होणार आहेत ऋषी काही कर पण सौमित्राला शोधून आण हे बघ हे लग्न मोडता कामा नये नाहीतर अनर्थ होईल रे बाबा कळतंय ना तुला हो ना हे बघा तुम्ही नका काळजी करू मी जाऊन शोधून आणतो त्याला तुम्ही फक्त धीरा ना राहा मन घट्ट करा ना दादा एकटा नको जाऊ मी पण येतो चल ठीक आहे चल जानकी आम्ही जाऊन येतो तू नाना आणि आईकडे लक्ष दे तुम्ही पण काळजी घ्या आता आराम करा तुम्ही नका त्रास करून घेऊ हे लोक गेलेत आता कसा त्रास करू नको घेऊ सांग बरं सुमित्रा आपला पोरगा असा पळून गेलाय ही बातमी किती दिवस लपून राहणार आहे वाऱ्यासारखी त्या सयाजीच्या कानावर पडली तर त्याला वाटेल की पुन्हा एकदा मी विश्वासघात केला इतिहासाचा आणि यावेळेला ते खरं असणार आहे सुमित्रा चूक आपल्याकडून झाली आहे कसं तोंड डावायचं त्याला आता या प्रश्नाचं उत्तर ना फक्त देवाकडेच आहे आता सगळी भिस्त त्याच्यावर आई आपण बस तू आता गप्प बस आधी काही बोलू नकोस सगळं तुझ्यामुळे झालंय आता आणखी नवीन आयडिया देऊ नको आई आई पुरे अगं तू बघतेस ना शांत रहा नमस्कार सौमित्र दादाला कुठं पाहिलं का नाही दादा नाही दादा काय झालं दादा नाही ते चुकामुक झाली ना आमची म्हटलं इथं कुठं असेल तर भेटल येतो